इंदापूर नगरपालिकेच्या व्यापारी संकुलनामागे सुरू असलेल्या कामात ठेकेदारांनी चोरून वीज घेताना त्या ठिकाणी शॉर्ट सर्किट होऊन अनेक गाळेधारकांची टीव्ही, इन्व्हर्टर यांसारखी इतर विद्युत उपकरणे जळून गाळेधारकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे। गाळेधारकांनी या संदर्भात नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांच्याकडे सविस्तर निवेदन देऊन नुकसान भरपाई मागितली आहे। नुकसान भरपाई न मिळाल्यास कायदेशीर मार्गाने आंदोलन करू असे आवाहन देखील गाळेधारकांनी केले आहे।